कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. एसटी महामंडळानं शनिवार मध्यरात्रीपासून 15% भाडेवाढ जाहीर केली. त्यामुळे खेडोपाड्यातील सर्वसामान्य जनतेचा प्रवास महागलाय. एसटीची भाडेवाढ करताना ती 5च्या पटीमध्ये करायला हवी होती, परंतु भाडेवाढ विषम प्रमाणामध्ये झाल्यानं आता ग्रामीण भागातील जनतेला तिकीट काढताना सुट्टे पैसे देताना अडचण होतीये. राज्यातील विविध डेपोबाहेर ठाकरे गटाचे नेते आक्रमक झालेले पाहायला मिळाले. दापोलीत शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार संजय कदम यांनी दापोली आगारामध्ये आंदोलन केलं. हाती भगवे झेंडे घेत दापोली एसटी स्टँड प्रवेशद्वाराजवळ उभे राहत रद्द करा, अन्यायकारक एसटी भाडेवाढ रद्द करा अशा प्रकारच्या घोषणाबाजी करत आंदोलन केलं. दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, तालुका सचिव नरेंद्र करमरकर, जिल्हा सरचिटणीस अनिल जाधव, नगराध्यक्ष ममता मोरे, शहर प्रमुख संदीप चव्हाण, युवा सेना तालुका अधिकारी उमेश साटले, विभाग प्रमुख शैलेश पांगत, साहिन कोंडेकर आणि फिरोज गिलकिले आदींसह विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. मंत्र्याला 20 पोलीस आहेत आणि त्या 20 पोलिसांचा जवळजवळ महिन्याला 20 लाख रुपये खर्च आहे. असे याच्यामध्ये मागे 40 शिवसेनेचा पुढे गद्दार केलेले 40 जणांना प्रत्येकी 20 पोलीस म्हणजे 800 पोलीस. या 40 जणांना 800 पोलिसांना महिन्याला 1-1 लाख प्रमाणे जवळजवळ लाखो रुपये 80 कोटी रुपये महिन्याला यांचा पोलीस प्रशासनावर खर्च झाला. बरं, ह्याने असं काय मोठं पराक्रम केला होता. याच्याकडे आपल्या मतदारसंघामध्ये आमदार आहेत, त्यांनी सांगितलंय 15% भाडेवाढ ही अनिवार्य झाली तरी काही मोठी झाली नाही. हे कुठे एसटीनं फिरतात. काल उद्घाटनापुरते इथे दिसले. यांनीच या ठिकाणी यांना स्वतःला 20 पोलीस बंदोबस्त, पुढे गाडी, पाठीमागे गाडी, पुढच्या गाडीत 10 पोलीस, मागच्या गाडीत 10 पोलीस, यांच्या बापाला 10 पोलीस, मागं पुढं पोलीस, 40 पोलीस, 4 गाड्या सरकारच्या फिरवत आहेत. महिन्याला 40 लाख रुपये ह्यांना खर्च आणि त्याचा भुर्दंड कुणी भरायचा, तो सर्वसामान्य आमच्या या ठिकाणी लोकांनी भरायचा. आणि मग तुम्हाला भीक लागत असता 15% आमच्याकडे वसूल करताय, पण तुमच्या एसटीमध्ये 2000 कोटीचा घोटाळा झाला. हे तुम्ही ओळखताय ना. एसटीच्या कर्मचाऱ्यांची भाडेवाढ नाही, पगारवाढ झाली नाही, परंतु पगारवाढ नाही झाली तर आमच्या एसटीत 2000 कोटीचा घोटाळा झाला आहे. या आम्ही नाही काढला. हा 2000 कोटीचा घोटाळा तुम्ही एसटीचाच उघड झालेला आहे. टायर याच्यामध्ये रिमोटच्या नावाने करोड रुपयाचा घोटाळा आहे. आणि मग हे करत असताना घोटाळे करणारं सरकार हे पैसे वसूल करते सर्वसामान्य प्रवाशांकडून. आज या ठिकाणी मुंबईला जाणारा माणूस, प्रत्येक माणूस 100 रुपये जास्त भरतो. तो 100 रुपये मागच्या काळामध्ये कमी होते गेल्या आठवड्यात. आणि त्याच्यावर तो इथं उतरला की तो रिक्षाला त्या ठिकाणी जातो, तो रिक्षाला 100 रुपये देत होता. आणि मग हा सगळा भुर्दंड त्याच्यावरती त्या ठिकाणी बसलेला आहे. ही भाडेवाढ या ठिकाणी तात्काळ रद्द झाली पाहिजे. हे आजच्यात पोचवाल काय तर तुम्ही पण सामील आहे त्यात. आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही ते पोहोचवलं पाहिजे. 2500-2000 कोटीचा घोटाळा या आमच्या सर्वसामान्य प्रवाशांच्या पैशाचा घोटाळा आहे. या मंत्र्यांना काय झालं नाही की आम्ही कुठं त्याच्यावर 15% भाडेवाढ झाली समर्थन करते. आम्ही तिथे हा संपूर्ण प्रवाशांच्या वतीनं त्याचा निषेध करतो. एसटीला सवलत दिली पाहिजे. हे काय यांच्या पदरचे देत नाहीत. गाड्या आल्या त्यात माणसं बसणार, मंत्र्यांची पोरंबाळ नाही बसणार. तिथं सर्वसामान्य या ठिकाणी सर्वसामान्य जनता आणि त्यांचे विद्यार्थी पालकवर्ग बसणार आहे. आणि मग त्यांच्या पैशात एसटी येते, मंत्र्यांच्या पैशात येत नाही. आणि मग ही प्रवास वाढवाढ त्या ठिकाणी जी पहिली होती तशी झाली पाहिजे. ही मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दाखवली, शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आली.
कोलमडलेल्या एसटीचं वेळापत्रक, नादुरुस्त गाड्या यामुळे प्रवाशांना त्रासाला सामोरं जावं लागत असताना ही अन्यायकारक भाडेवाढ केली असून ती त्वरित रद्द करावी, यासाठी हे प्राथमिक स्वरूपाचं आम्ही आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधत आहोत। अशी दरवाढ रद्द झाली नाही तर यापेक्षाही अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संजय कदम यांनी दिलेला आहे। सलीम रखांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी। अरे 15% भाडेवाढ करून 2,500चा घोटाळा गिरवणाऱ्या एसटी अधिकाऱ्यांचा, 2,500चा घोटाळा करणाऱ्या एसटी महामंडळाचा 2,500 कोटी खाल्ले आणि आमच्या